सरकारी लॅबमधून चाचणी आणि प्रमाणित झाल्याशिवाय भारतातून कफ सिरप एक्सपोर्ट होणार नाही असं DGFTनं नोटिफिकेशन दिलंय। जगभरात भारतीय कंपन्यांच्या कफ सिरप बाबतच्या दुर्घटना आणि चिंतेमुळे भारत सरकारनं हा निर्णय घेतलाय। धुळे जिल्हा रुग्णालयात 70 बेडचा नवीन अतिदक्षता विभाग तयार केलाय। येत्या 15 दिवसात हा अतिदक्षता विभाग रुग्णसेवेत दाखल होईल। यात सामान्य नागरिकांसाठी 40 आणि बालकांसाठी 30 बेड राखीव असतील। यामुळे गंभीर रुग्णांवर उपचार करणं सोपं होईल। पुणे महापालिकेनं औंध बाणेर लिंक रोडवर ढाब्यावर कारवाई केली आहे। अल्पावधीतच व्हेरिकोस वेन्सच्या संबंधित तज्ञाकडून 30 मिनिटाच्या वेदनारहित प्रक्रियेद्वारे तुमच्या व्हेरिकोस वेन्सवर उपचार करा। बुक करण्यासाठी 9701688544 वर कॉल करा। प्रसिद्ध झालेला तात्याचा ढाबा अनधिकृत जागेवर उभारला होता। नागरिकांच्या तक्रारीनंतर अतिक्रमण विभागानं हा ढाबा जमीनदोस्त केलाय। यवतमाळमध्ये वनक्षेत्रातील अतिक्रमण हटवण्याची मोहीम वनविभाग पथकानं हाती घेतली। यावेळी कारवाईला विरोध करण्यासाठी आलेल्या काही महिलांशी झटापट झाली। अतिक्रमण हटवण्यासंदर्भात वारंवार सूचना देण्यात आल्या होत्या, तरीही या ठिकाणी शेती करणं सुरू होतं। रायगडमधल्या माणगाव तालुक्यात कुंभेवाडी ग्रामस्थांचा रस्त्यासाठीचा संघर्ष अखेर संपलाय। 1,62,00,00,000 रुपये खर्चून हा रस्ता तयार केलाय। आमदार भरत गोगावलेंच्या हस्ते त्याचं लोकार्पण झालं। मनमाडकरांना ऐन उन्हाळ्यात प्रचंड पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय। सध्या महिन्यातून एकदाच पाणी पुरवठा होतोय, त्यामुळे पाणी विकत घ्यावं लागते। पालखेड धरणातून आवर्तन सोडल्यास पाण्याचा प्रश्न सुटेल, त्यामुळे तातडीनं आवर्तन सोडण्याची मागणी होती। राज्यात आज पावसाची शक्यता वर्तवण्यात आली। मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाड्यात आज पाऊस पडण्याची चिन्ह आहेत। मान्सून लवकरच तामिळनाडूच्या दिशेने येतोय। 28 मे पर्यंत मान्सून केरळात आणि 3 ते 4 जूनच्या आसपास कर्नाटकात दाखल होण्याची शक्यता आहे। छत्रपतींचा विचार म्हणजे